कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। राजन साळवी पक्षात हवे होते असं मत वैभव नाईक यांनी व्यक्त केलंय। राजन साळवी हे आज पक्ष प्रवेश करतायत। ते खरं तर जुने शिवसैनिक होते। मी पण त्यांच्याशी बोललो की तुम्ही शिवसेनेतच राहा, आज जरी वेळ हे असेल तर योग्य वेळी पुन्हा आपली वेळ येईल, पुन्हा आपण कार्यकर्त्यांना उभं करूया। तुमच्यासारखे कार्यकर्ते फक्त सत्ता आणि पदेसाठी कधी नव्हते आणि यापुढे नसणार याची आमची खात्री आहे। परंतु त्यांनी सांगितलं की पक्षातल्या लोकांचाच माझ्यावर विश्वास नाही, मी विधान परिषदेला मतदानच केलं नाही असं पक्षातल्या काही लोकांचं म्हणणं आहे आणि त्यांच्या भूमिका वरिष्ठांनी ऐकल्या आहेत। त्याबाबत काय निर्णय झाला याची मला माहिती नाही, परंतु राजन साळवी पक्षामध्ये राहिले पाहिजे होते। आता गेले तर तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु मी मात्र शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर सामान्य शिवसेनेबरोबर राहणार आहे। ते आता राजकीय त्यांचे प्रश्न आहेत। शेवटी त्यांच्या पक्षाची भूमिका ते ठरवू शकतात आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मला काय बोलायचं। राजन साळवी हे आज पक्ष प्रवेश करतायत। ते खरं तर जुने शिवसैनिक होते। मी पण त्यांच्याशी बोललो की तुम्ही शिवसेनेतच राहा, आज जरी वेळ हे असेल तर योग्य वेळी पुन्हा आपली वेळ येईल, पुन्हा आपण कार्यकर्त्यांना उभं करूया। तुमच्यासारखे कार्यकर्ते फक्त सत्ता आणि पदेसाठी कधी नव्हते आणि यापुढे नसणार याची आमची खात्री आहे। परंतु त्यांनी सांगितलं की पक्षातल्या लोकांचाच माझ्यावर विश्वास नाही, मी विधान परिषदेला मतदानच केलं नाही असं पक्षातल्या काही लोकांचं म्हणणं आहे आणि त्यांच्या भूमिका वरिष्ठांनी ऐकल्या आहेत। त्याबाबत काय निर्णय झाला याची मला माहिती नाही, परंतु राजन साळवी पक्षामध्ये राहिले पाहिजे होते। आता गेले तर तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु मी मात्र शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर सामान्य शिवसेनेबरोबर राहणार आहे। ते आता राजकीय त्यांचे प्रश्न आहेत। शेवटी त्यांच्या पक्षाची भूमिका ते ठरवू शकतात आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मला काय बोलायचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।